वैजापूर तालुक्यातील खायगाव येथील 21 वर्षीय विवाहितेचा मृतदेह मंगळवारी रात्री विहिरीत आढळून आलाय. ही विवाहित महिला सकाळी घरातून बेपत्ता झाली होती आणि रात्री ती विहिरीत मृतावस्थेत आढळून आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तालुक्यातील म्हस्की रोडवरील घायगाव येथील सुकन्या संभाजी इंगळे ही विवाहिता महिला मंगळवारी सकाळी घरातून बेपत्ता झाली होती. सुकन्या हिच्या नातेवाईकांनी तिचा शोध घेतला, मात्र शोध न लागल्याने सुकन्याचे पती संभाजी शिवाजी इंगळे यांनी वैजापूर पोलीस ठाण्यात मिसिंगची फिर्याद दाखल केली होती. पोलिसांनी आणि पती नातेवाईकांनी सुकन्या हिचा शोध घेतला असता घायगाव शिवारातील विहिरीत रात्री 8 वाजेच्या सुमारास सुकन्या ही मृतावस्थेत आढळून आली आहे. पोलिसांनी आणि नातेवाईकांनी मृतदेह विहिरीतून बाहेर काढून वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला. तेथील डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी वैजापूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सुकन्या इंगळे हिने आत्महत्या केल्याचे सांगण्यात येते आहे. मात्र सुकन्याच्या मृत्यूविषयी तिच्या माहेरच्या नातेवाईकांनी संशय व्यक्त केलाय. सुकन्याचे शवविच्छेदन आमच्या परस्पर केले असा आरोप तिच्या माहेरच्या नातेवाईकांनी आणि संतोष पाटील जाधव यांनी केला आहे. याबाबत जोपर्यंत सखोल चौकशी होत नाही, तसेच सासरची मंडळी आणि वैद्यकीय अधिकारी यांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा सुकन्याच्या माहेरच्या नातेवाईकांनी घेतल्याने काही काळ तनाव निर्माण झाला होता. वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात सुकन्याच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. शैलेंद्र खैरमोडे, MCN न्यूज, वैजापूर. वैजापूर तालुक्यातील इंगळे वस्ती येथील सुकन्या संभाजी इंगळे यांचं सासर इंगळे वस्ती तालुका वैजापूर असून माहेर गवळी शिवरा तालुका गंगापूर आहे. आणि 3.5-4 वर्ष लग्नाला सुकन्याच्या लग्नाला झाले आणि लग्नापासून तर आतापर्यंत तिनं तिचा सासरच्याकडून होत असलेला छळ वारंवार आपल्या आईवडिलाला तिचं सांगत राहिले. आणि काल या ठिकाणी सुकन्याची आपल्या संयमाचा त्या ठिकाणी अंत सुटला आणि तिच्या सासरच्यांनी तिचा घात करून जीवे मारून टाकल्याचा संशय आम्हाला व आमच्या संपूर्ण नातेवाईकाला त्या ठिकाणी निर्माण झाला. म्हणून सुकन्याच्या मरणाला जे जे जबाबदार असतील त्यामध्ये तिच्या सासरच्या पूर्ण परिवारातील तिच्या नंदा, तिचा नवरा, तिचे पती, तिचे सासू, त्याचप्रमाणे संभाजीचे सर्व मेवणे, स्वतः संभाजी, त्याचप्रमाणे डॉक्टरांनी विशेष म्हणजे संपूर्ण घटनेचा कुठलाही त्या ठिकाणी शहानिशा न करता रात्री रात्री पोस्टमार्टम न करण्याचा नियम आणि कायदा असताना देखील घाईघाईनं कोणाच्या तरी दबावाला बळी पडून त्या ठिकाणी रात्रीच पोस्टमार्टम उरकण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि तो त्यांचा सफलही झाला. घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच त्या ठिकाणी आम्हीसुद्धा गंगापूरहून या ठिकाणी सर्व नातेवाईक हजर झालो आणि अतिशय दुर्दैवी प्रसंग आमच्या सुकन्यावर त्या ठिकाणी ओढवला. म्हणून दोषीवर तात्काळ या ठिकाणी सदृश्य मनुष्य वधाचा गुन्हा दाखल होऊन त्या ठिकाणी जे संबंधित डॉक्टर असतील ज्यांनी कायद्याचं उल्लंघन करून जो रात्रीचा पोस्टमार्टम करण्याचा घाट घातला त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे.